नमस्कार, मी लतिका। आज आपण पाहूया गावरान पद्धतीने काळं चिकन कसं बनवायचं। त्यासाठी बघा हे कांदे घेतलेले ते 2 आणि अशा पद्धतीने बघा कापून घेतले ते मधोमध अशा जास्त फोडी करायच्या की बघा असे भाग झाले पाहिजेत, म्हणजे चांगले भाजले जातात। बघा हे असे मी केलेले आहेत असे। तर असे आपल्याला 4 कांदे भाजून घ्यायचे आहेत। गॅस चालू केलाय, त्याच्यावर 1 गड्डी लसूण बघा मी अशा पाकळ्या करून टाकलेल्या त्या मी थोड्याशा हलक्याशा भाजून घेणार आहे, त्यामुळे ना चिकनला वास छान येतो आणि चव पण चांगली येते। तर हे थोडं मी भाजून घेते। अशा पद्धतीने बघ भाजून घ्यायचे। जास्त असं आपल्याला काळं करायचं नाही, तर असा कलर चेंज झाला त्यातला आतपर्यंत थोडासा साधारण भाजला गेला की आपल्याला हे काढून घ्यायचे। कारण असं हलवत राहायचं एकसारखं, तर तुम्ही हलवलं नाही ना तर हे जास्त जळून जाईल आणि मग त्या चिकनचा जळल्यासारखा वास येईल, करपट करपट असा वास येतो। त्यासाठी हे आपल्याला वरचं जे कवर आहे ना ते जळायला पाहिजे, असं हलवून घ्यायचं। हे मी लसूण खाली उतरून घेते। लसूण बघा मी खाली काढून घेतलेला आहे, हा गरम बी आहे। तर बघा अशा पद्धतीत भाजून घ्यायचे। आतमध्ये बघा असा झाला पाहिजे, वरचं सगळं टरपाल जळून गेलं की बघा असा झाला पाहिजे। तुम्ही जास्त प्रमाणात जाळू नका, तर असा केला की नाही की चिकन एक नंबर लागतं। आता ह्या जाळीवर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे। तर आपल्याला कांदा बघा असा पलटी ठेवायचा, हे बघा असा झाला पाहिजे। अशा प्रकारे आपल्याला 4 कांदे भाजून घ्यायचे आहेत, ती मोठ्या मोठ्या आकाराचे गोल गोल फिरवून भाजून घ्यायचे आहेत। ती हे असे फिरवून असे भाजून घ्यायचे। भाजून घेतले का नाही की त्याचा आकार असा थोडासा बारीक होतो किंवा साईडचं जे टरपल आहे ना आपलं जळून जातं। तर अशा प्रकारे बघा असं फिरवून भाजून घ्यायचे। आता हे मी काढून घेते। काढून घेतलेले आहेत बघा, आतपर्यंत बघा कसा कलर आलेला आहे, जास्त करपून पण द्यायचे नाही। ते अशा पद्धतीनं भाजून घ्यायचे। हे साईडचं जे टर्पल आहे ना हे आपल्याला नंतर काढून घ्यायचं आहे। जाळीवर आपल्याला बघा खोबरं भाजून घ्यायचे, तर ही अर्धी वाटीला पण अर्धी वाटी, ह्याचा अर्धा भाग मी काढलेला आहे बघा अर्ध्या। आणि ही आपल्याला चांगलं जाळीवर कलर चेंज होस्तोवर फिरवून भाजून घ्यायचे। हे बघा खोबरं मी भाजलेलं आहे, आता मी हे खाली काढून घेते। खोबरं बघा अशा पद्धतीत भाजून घेतलेलं आहे, खाली काढून घेतलंय मी। आणि हे सुक्क खोबरं आहे। तर हा सगळा मसाला आपल्याला ह्याच्यावरचे आपण टरपल काढून ताटामध्ये काढून घेऊया। कांद्याचं बघा सगळ्याची साल काढून घेतलेली, असं पाठीमागचं हे काढून घ्यायचं। जेवढं काळं वरचं जे आपलं ते भाजल्यानंतर करपलं गेलेलं ना ते सगळं काढायचं। त्याच्या सकाळ तुम्ही बारीक करू नका, किंवा असं त्याचं पाठीमागचा बुडका पण मी काढलेला आहे। पूर्ण काळं सगळं काढायचं आहे। लसणाचं बी बघा हे सगळं मी काळं काढून घेतलेलं आहे। आडलं गॅसवर मी बघा थोडंसं भाजून घेतलेलं आहे। ही खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत। आता आपल्याला गरम मसाल्यामध्ये काय करायचे ते बघा, बारीक चमचा जिरं आहे, बारीक चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप आहे, 1 चमचा तीळ आहे सफेद, 1 चमचा खसखस आहे, चक्री फूल 1 आहे, दालचिनीचा तुकडा बघा 1 इंचाचा आहे, 4 लवंगा आहे ती आणि 4 मिरे आहे ती। कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये आपण जिरे टाकू, धने, बडीशेप, सफेद तीळ, खसखस, दालचिनी आणि चक्री फूल, मिरे आणि लवंगा। जर तुमच्याकडे जर गरम मसाला असेल ना तर तो टाकला तरी चालेल, पण ह्याच्यानं काय होतं चव छान येते। हे आपण एकसारखं भाजून घ्यायचे। अशा पद्धतीत भाजून घ्यायचे बघा। तडतड आवाज आला आणि वास छान आला की गॅस बंद करून टाकायचा आणि कढई आपली गरमच आहे, गरमच ह्याच्यामध्ये हलवत राहायचं असं एकसारखं आणि थंड होऊन द्यायचं। हा गरम मसाला बघा थंड झालेला आहे, असा कलर आलेला आहे, असा कलर येस्तोवर भाजायचं, फक्त करपून देऊ नका, एकदम बारीक गॅसवर भाजायचं। आता हा मसाला हे सगळा ह्याच्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या टाकणार आहे, ह्या कच्च्याच आहेत, ह्या का भाजलेल्या नाहीत, आणि एवढीशी कोथिंबीर। हा मसाला मिक्सर मध्ये टाकून घेते, हा वेगळा बारीक करायचे आणि हा गरम मसाला आपल्याला वेगळा बारीक करायचे। आणि हे दोन्ही मसाले तुम्ही ह्याच्यामध्ये 1 ते 1.5 किलो चिकन बनवू शकता। मसाला बघा हा बारीक करून घेतलेला आहे, थोडंसं पाणी टाकलेलं आहे, बारीक करून घेतलंय। आणि हा गरम मसाला असा बारीक करून घेतला। जर तुम्हाला हा नको असेल तर तुम्ही आपले दुसरा गरम मसाला टाकला तरी चालेल। मी खूप अशा रेसिपी टाकलेल्या आहेत त्याच्या। चिकन घेतलेलं आहे, त्याला थोडंसं मीठ आणि हळद ही लावायची, आपल्याला कालवून घ्यायचे। ही 1 किलो चिकन आहे। मीठ आणि हळद बघा लावून ठेवलेले, एक 10 ते 15 मिनिटं आपण ह्याला असंच ठेवून देऊया। टोप गरम करायला ठेवलाय, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं। चिकन म्हटलं की बघा थोडंसं तेल जास्त आपल्याला शिजवून घ्यायचं, तेल जास्त टाकायचं। 1 चमचा बी तेल टाकलेलं आहे। आता तेल आपण एकदम कडक गरम करून घेऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा 1 मोठ्या आकाराचा कांदा एकदम असा बारीक कापून घ्यायचा आणि कांदा आपण चांगला भाजून देऊया। कांदा बघा अशा पद्धतीत भाजून घ्यायचा। आता ह्याच्यामध्ये आपण हे चिकन टाकून घेऊया आणि हलवून घेऊया। परतून घेतलंय बघा चांगलं, आणि गॅस आपला मीडियम आहे। मीडियम गॅसवर आपण वरती 1 ताट ठेवूया आणि ताटावरती ग्लास पाणी टाकून घेऊया। आता हे मीडियम गॅसवर आपण हे शिजून देऊया। खाली पाणी सुटलं की नाही की वरचं गरम झालं की मग त्यात आपण ओतूया हे।
चिकनला बघा खाली पाणी चांगलं सुटलेलं आहे। आता त्याच्यामध्ये हे वरती जे गरम पाणी झाले ना ते आपण टाकून घेऊया। आता ह्या कालवणामध्ये बघा तुम्हाला किती पाणी पाहिजे गरम त्याप्रमाणे टाकायचं। आता हे 1 किलो चिकन आहे, मग तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे म्हणजे पातळ कालवण किती पाहिजे त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये पाणी टाकून हे शिजवून द्यायचं चांगलं। तर ह्याच्यावर मी आता परत ताट ठेवणार आहे आणि ह्यात आपण अजून पाणी टाकून घेऊया। ताटावर बघा 1 ग्लास अजून पाणी मी टाकलेलं आहे। आता अशाच पद्धतीनं प्रत्येक वेळेस जवळ हे खालचं आपलं शिजतंय तोपर्यंत वरती तुम्हाला किती पाणी पाहिजे असं तुम्ही ठेवू शकता ना। तर असं पाणी ठेवून पण खाली छान असं शिजतं। पाणी चांगलं बघा गरम झालेलं आहे आणि खाली बघा आपले हे चिकन शिजलेलं पण आहे। तर ह्यात हे पाणी टाकते। आता एवढं पाणी झालेलं आहे, हलवूया आपण याला। अशा पद्धतीत बघा पाणी झालेलं एकदम घट्ट। हे चांगलं उकळून देऊया। त्याच्या अगोदर तुम्हाला मी दाखवते चिकन किती मस्त शिजले बघा, अशा पद्धतीत शिजलेलं आहे। आता ह्याला थोडीशी उकळी येऊन देऊया कारण की आपण ह्यात पाणी टाकलेलं आहे ना, त्यामुळे थोडंसं उकळून देऊया। आणि हे पाणी बघा मुलांना बी पाजू शकता तुम्ही अशा पद्धतीतलं पाणी ना, किंवा ह्यात म्हणजे गरम मसाला वगैरे नाही ते मुलांना भाजेल वगैरे तर असं पण तुम्ही पाजू शकता, किंवा असे छोटे छोटे तुकडे हे जे सॉफ्ट असतील ना मऊ ते खायला सुद्धा तुम्ही देऊ शकता। 5 मिनिटं बघा हे चांगलं मी उकळून दिलेलं आहे। तर आता हे मी काढून घेते। काढून घेतलेलं आहे बघा। टोप गरम करत ठेवलाय, त्याच्यामध्ये त्याच टोपामध्ये ज्या टोपात आपण चिकन शिजवले त्याच टोपामध्ये मी करणार आहे। तर त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तर 1 चमचा तेल टाकले बघा हे आणि कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेले 2 तेजपत्ते, गॅस बघा बारीक केलाय आणि त्याच्यामध्ये आता आपण हा मसाला टाकून घेऊया जो आपण मिक्सरला बारीक केलाय। अशा पद्धतीने बघा मसाला होतो आणि हा आपण चांगला भाजून घ्यायचा आहे बघा। मीडियम गॅसवर बघा एकसारखा मी असा पद्धतीत मसाला बघा भाजून घेतलेला आहे। असा भाजायचा, असा कलर येतो बघा चांगला। तेल सुटस्तोवर बघा तेल सुटायला लागलेलं आहे ह्याला। एकसारखं हलवत राहायचं। जर तुम्ही एकसारखं नाही हलवलं तर असं खाली लागतं आणि मग ते चवीला चांगलं लागणार नाही, कारण की ते आपण ह्याला पहिलं भाजलेलंच आहे। आता ह्याच्यामध्ये मी 1 टमाटर बघा बारीक आकाराचं एकदम बारीक कापून घेतलेलं आहे। मिक्सरला पेस्ट करायची नाही, थोडीशी चव वेगळी लागते। तुम्ही असं एका साईडला जर एकदम बारीक कापून हे संग जरी परतलं तरी चालेल। आता हे सुद्धा मी असं तेल सुटस्तवर हा टमाटर सुद्धा ह्याच्या संग भाजून घेणार आहे। टमाटे टाकल्यानंतर बघा किती परतलेलं आहे, अशा पद्धतीत परतून घ्यायचं। तेल किती सुटलंय बघा त्याला आणि गॅस मिडियम आहे। ह्याच्यामध्ये हा काळा मसाला ह्याची पण मी रेसिपी टाकलेली आहे आणि जो आपण हा गरम मसाला मिक्सरला बारीक केला होता हा टाकायचा। आता हे थोडंसं अजून आपल्याला ह्याच्यामध्येच परतून घ्यायचं आहे। अशा पद्धतीत बघा मसाला टाकल्यानंतर मी परतत आलेले आहे। एक तर त्याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे। आता गॅस मी बारीक करते, सगळं मी मिडियम गॅसवर केलं होतं आणि आपण ह्याच्यामध्ये हे जे आपण चिकन जे शिजवून घेतलं होतं हे आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया। आता हे मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे तर एवढं पातळ झालंय बघा। आता हे बारीक गॅसवर चांगलं उकळून द्यायचं। अशा पद्धतीत बघा झालेलं आहे आणि एकदम बारीक गॅसवर ठेवलं होतं। 10 ते 15 मिनिटं झाले बघा बारीक गॅसवर ठेवलं होतं। तर असा कलर आलेला आहे आणि चवीला 1 नंबर लागतं। तुम्ही करून बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।